कोरोनाचा वाढता संसर्ग पाहता लातूर जिल्ह्यात सुद्धा आजपासून 15 दिवसांचा लॉकडाऊन सुरू केलाय. त्यामुळे शहरात शुकशुकाट होता, रस्ते निर्मनुष्य होते. लातूर शहरातल्या लॉकडाऊनचे ड्रोन कॅमेऱ्याने घेतलेली ही दृश्य खास तुमच्यासाठी आहेत. यात 16 विविध रस्ते असलेले आणि सतत वरळीनं गजबजलेले सुप्रसिद्ध गंजगोलाई मार्केट, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गांधी चौक, औसा रोड यासह संपूर्ण लातूर शहर निर्मनुष्य दिसतंय. जिल्ह्यात आतापर्यंत 802 कोरोना रुग्ण आढळलेत, 37 जणांचे बळी गेलेत. विनाकारण घराबाहेर पडणाऱ्यांवर कारवाईचा इशारा जिल्हाधिकारी जी श्रीकांत यांनी दिलाय. पहिल्याच दिवशी कसा कडकडीत लॉकडाऊन पाळण्यात आलाय हे या दृश्यांमध्ये दिसते. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शशिकांत पाटील यांनी. लातूर जिल्ह्यात कोरोनाचा वाढता संसर्ग पाहून लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आजपासून म्हणजे 15 जुलै ते 30 जुलैपर्यंत लातूर जिल्ह्यात हा लॉकडाऊन घोषित केलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी आजपासून सुरू झालेली आहे. आपण आहोत लातूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणि या ठिकाणी आपण बघू शकता माझ्या पाठीमागं ही सगळी रस्ते असे निर्मनुष्य झालेले आहेत. कारण या लॉकडाऊनच्या काळात कुणीही बाहेर पडू नये, कारण कोरोनाचा संसर्ग हा लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मागच्या काही दिवसामध्ये झालेला आहे. हा लॉकडाऊन लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी घोषित केलेला आहे. मराठवाड्यातलं लॉकडाऊन करणार हे लातूर शेवटचा जिल्हा असल्याचं काल जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. या काळात कुणीही बाहेर पडल्यास त्यांना पोलिसांच्या रोषाला सुद्धा सामोरं जाऊ शकतो. आपण बघू शकता येणाऱ्या जणांची चौकशी त्या ठिकाणी पोलीस करत आहेत. अनेक अधिकारी आणि कर्मचारी हे आज रस्त्यावर आहेत. इथून पुढचे 15 दिवस अशाच पद्धतीचा हा कडक लॉकडाऊन असणार आहे. 15 ते 20 तारखेदरम्यान सर्व दुकाने हे बंद असणार आहेत. जर नागरिक विनाकारण घराबाहेर पडलं तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई, त्यांचे वाहन जप्त करण्यात येईल. या व्यतिरिक्त त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हेसुद्धा दाखल करण्याचा इशारा लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. त्यामुळं या कोरोनाची चेन ब्रेक करण्यासाठी नागरिकांनीही कोरोनाची ही चेन ब्रेक करून कोरोनाला मात करण्याचं गरज आहे. त्यासाठी नागरिकांनी घराबाहेर न पडता आपल्या घरातच राहणं गरजेचं बनलेलं आहे. कॅमेरामन आनंद दनकेसह मी शशिकांत पाटील, झी 24 तास, लातूर.